मुळात बेकायदेशीर सरकारने आज मंत्रिपदाची शपथ घेतली. ठीक आहे, रखडला होता त्यांचा पाळणा, आज हललेला आहे, परंतु क्रांती दिवसाच्या दिवशी बेकायदेशीर सरकारने शपथविधी घेतली ही गोष्ट काय महाराष्ट्राच्या जनतेला रुचलेली नाही आहे. त्यामुळे मला वाटतं ही काळी नोंद आहे महाराष्ट्राच्या मध्ये. आणि ह्या याच्यामध्ये अनेक वेळी महिलांचा सन्मान आदर करणारे जो काही दिखावा दाखवत होते, आज एकाही माता भगिनीला त्या मंत्रिमंडळात स्थान नाही. जी महिला खांद्याला खांदा लावून यांच्यासोबत काम करते तिला स्थान नाही. याच्यावरून भाजपचा शिंदे फडणवीस यांचा चेहरा हा महाराष्ट्राच्या समोर आलेला आहे. त्यामुळं त्या माता भगिनींना विनंती आहे की अशा लोकांसोबत तुम्ही काम करत आहात ज्यांनी महाराष्ट्राच्या जनतेशी गद्दारी केली आहे, मातीशी गद्दारी केलेली आहे. ती लोकं तुम्हाला कधीच न्याय देऊ शकत नाही. आता तरी स्वतःला ती समजूत घाला. आणि दुसरी गोष्ट अशी की ज्या मंत्रिमंडळाची शपथ घेतली गेली त्याच्यामध्ये निम्मे आरोप जे भ्रष्टाचाराचे ह्यांनीच त्यांच्यावर केले होते त्यातले ह्यांनी स्वतःकडे घेतले, गंगेमध्ये धुतल्यासारखं त्यांना पवित्र केलं आणि त्यांना आज मंत्रिपद देताना यांना थोडीतरी लाज आहे का? म्हणजेच भाजप फक्त सत्ता मिळवण्यासाठी वाटेल त्या थराला जाऊन संविधानाची लोकशाहीची पायमिल्ली करून विरोधकांवर खोटे गुन्हे दाखल करून तिरीट सोमयाला भुंकायला लावून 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 जनतेचं लक्ष दुसरीकडे करून स्वतःच्या सत्तेची पोळी भाजून घेणारा भाजप सुसंस्कृतपेक्षा हिटलरशाही पक्ष म्हणून उदयाला लोकांच्या समोर झालेला आहे. आज संजय राठोड हे महाविकास आघाडीमध्ये मंत्री असताना पूजा राठोडचं प्रकरण झालं. पूजा राठोडच्या प्रकरणात भाजपच्या चित्रा वाघ असतील, किरीट सोमय्या असेल, देवेंद्र फडणवीस असेल, अक्षरशः ओरडून ओरडून सांगत होते की संजय राठोडनी बलात्कार केलाय, गर्भपात केलाय, नीच लोक अशी महाविकास आघाडीमध्ये आहेत, ते काय जनतेचं भलं करणार, ते काय महिलांचं भलं करणार, महिलांचं शोषण करणारी लोक आहेत. आणि आता त्याच संजय राठोडला पवित्र करून घेतलेला आहे, चित्राताई त्यांच्या भंग करणार, महिलांचं शोषण करणारी लोक आहेत. आणि आता त्याच संजय राठोडला पवित्र करून घेतलेला आहे, चित्राताई त्यांच्या बंगल्यावर राखी बांधायला जाणार आहेत, जल्लोष करणार आहेत. मग कुठं गेले तुम्ही केलेले आरोप? कुठे गेले तुम्ही आरोप करताना बेंबीच्या देठापासून ओढत होता, तुमच्याकडं पुरावे होते म्हणून तुम्ही सांगत होतात. आत्ताही चित्राताई म्हणल्या की मला ही जरी पटलं नसेल संजय राठोडांना जी काही शपथ दिलेली आहे ती, तर मी लढेंगे और जीतेंगे. तुमचा लढा पण खोटा आणि तुम्ही आयुष्यात जिंकूही शकत नाही. तुमचा खरा चेहरा माता भगिनींच्या समोर आलेला आहे. महाराष्ट्रातल्या माता भगिनींच्या आत्महत्या असतील, त्यांची कुठली दघटना असेल, त्याचं राजकारण करायचं, त्यांच्या कुटुंबाची बदनामी करायची आणि सत्तेची पोळी भाजून घेणारा असा हा भाजप पक्ष आहे. आणि तुमच्याच कृत्यावरनं हे सगळ्या जनतेला लक्षात आलेलं आहे. यापुढे या हिटलरशाही पक्षाला, या लोकशाहीची पायमल्ली करणाऱ्या पक्षाला महाराष्ट्रातली जनता स्वतः जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही असा मला विश्वास आहे.